पतीची स्वकष्टार्जित मालमत्ता आहे त्याच्यावर बायकोचा पूर्ण अधिकार आहे. परंतु पती हयात असताना ती आपल्या सासू सासऱ्यांची प्रॉपर्टी जी आहे त्याच्यावर अधिकार कधीच सांगू शकत नाही. जेलमध्ये पाठवलं जातं जर का तुम्ही व्यवस्थित म्हणजे तिचं पालन पोषण करू शकत नसाल पोटगीच्या माध्यमातून. तर हा अगदी टोकाच म्हणजे अगदी शेवटचा पर्याय तो असतो जेल. लिव्ह इन रिलेशनशिप आहे, त्यांनी लग्न केलेलं नाही. मग बरेच पुरुष आजकाल असंही करतायत की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतायत आणि तिला काहीच आयडिया देत नाहीयेत की माझं लग्न झालंय, मला 3 मुलं आहेत. पण आजकाल खोटे लग्नाचे प्रॉमिसेस देऊन जे लिव्ह इन रिलेशनशिप ठेवलं जाते तो मोठा गुन्हा आहे. आणि जेव्हा एखाद्या कपलचा डिवोर्स फाईल करायला जाते तेव्हा त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेटच नसतं. नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण साधलाय. घटस्फोटाची प्रक्रिया सुरू झाली की प्रश्न फक्त पती पत्नी पुरता मर्यादित राहत नाही, तर त्यामध्ये मालमत्ता, परदेशातील कायदे, नोकरी, पोटगी आणि लिव्ह इन रिलेशनशिप सारखे अनेक गुंतागुंतीचे मुद्दे सुद्धा समोर येतात. पत्नीला सासरच्या मालमत्तेत हिस्सा मिळू शकतो का? परदेशातून मिळालेला एकतर्फी घटस्फोट भारतात मान्य होतो का? खोट्या तक्रारींमुळे नोकरीवर परिणाम होत असेल तर कायदेशीर उपाय काय? अंतरिम पोटगी भरता आली नाही तर कोर्ट कोणती कारवाई करू शकतं? आणि लग्नाशिवायच्या नात्यात कायदेशीर अधिकार आणि जबाबदाऱ्या काय असतात? अशा अनेक महत्त्वाच्या आणि सर्वसामान्यांना पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या कायद्याची भाषा या भागातून आपण जाणून घेणार आहोत. याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत नामवंत कायदेतज्ञ ॲडव्होकेट प्रणिता कोटकर राहुळ मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे नवरा बायकोमध्ये आता घटस्फोटाची केस सुरू असेल तर पती नवऱ्याच्या वडिलांच्या किंवा आईच्या मालमत्तेवर असलेल्या या मालमत्तेत हिस्सा मागू शकते का? किंवा नवरा पत्नीच्या माहेरच्या संपत्तीवर आपला हक्क सांगू शकतो का? आता जेव्हा पतीची स्वकष्टार्जित मालमत्ता आहे त्याच्यावर बायकोचा पूर्ण अधिकार आहे. परंतु पती हयात असताना ती आपल्या सासू सासऱ्यांची प्रॉपर्टी जी आहे त्याच्यावर अधिकार कधीच सांगू शकत नाही. सासू सासरे जर हयात नसतील आणि जर पतीचं नाव लागलं तर पतीच्या पश्चात ती प्रॉपर्टी निश्चितपणे त्या महिलेचा अधिकार असतो. परंतु स्वकष्टार्जित जी प्रॉपर्टी आहे पतीची त्याच्यावर तिचा पूर्ण अधिकार आहे. सेम लाईक तू प्रश्न विचारलास की तिच्या माहेरच्या प्रॉपर्टीवर पतीचा कितपत अधिकार आहे. तर मुळातच तिचे माहेरचे आई वडील हयात असतील तर पती त्यामध्ये अधिकार मागू शकत नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्या पश्चात म्हणजे आई वडिलांच्या पश्चात जी काही प्रॉपर्टी आहे त्यामध्ये त्यांच्या वारसांचे समान वाटे होणार, परस्पर ते पतीला मिळणार नाही. त्याच्या पत्नीला अधिकार मिळू शकतो पण पतीला तिच्या प्रॉपर्टीत अधिकार मागण्याचा काही अधिकार नाही. हे फार महत्त्वाचं असतं कारण इथेच बऱ्याचदा अनेक वाद होतात आणि ही जेव्हा केस कोर्टात येते तेव्हा आणखीन त्याचे वेगळे पैलू समोर येतात. त्यामुळे कुठेतरी घटस्फोटाची प्रक्रिया सुद्धा रखडलेली आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळते. खरं तर एक ह्या प्रश्नालाच अनुसरून आपल्या कोकणातलं सांगू इच्छिते. कोकणात काय ना, जागा भरपूर आहेत, बरोबर? हे तुलाही माहितीये, हे आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही माहितीये. मग बरेच वेळा पती जे आहेत त्यांची भरपूर हाव असते पत्नीच्या प्रॉपर्टीवर, पण पत्नीचे जे आई वडील आहेत ते जर हयात असतील तर तुम्ही काय म्हणून केस खेळायला येता? बरोबर आहे. म्हणजे पतीचं भरपूर म्हणजे गडगंज श्रीमंत असतो पती, पण त्याचा कुठेतरी म्हणजे काय म्हणतात त्याला हाव ही पत्नीच्या माहेरच्या प्रॉपर्टीवर जास्त असते. मग तो त्याला मुळातच अधिकारच नाहीये जर पत्नीचे आई वडील हयात असतील तर. आणि बरं, त्यांच्या पश्चात अधिकार कोणाला मिळणार आहे? पत्नीला मिळणार आहे. म्हणजे जरी मालमत्ता आता असेल आई वडिलांची तर त्यातला हक्क जो आहे तो त्या पत्नीचा असतो ना की त्या नवऱ्याला मिळू शकतो. ही कुठेतरी बाब लक्षात ठेवणं या निमित्तानं गरजेचं आहे. पण बऱ्याचदा पुढचाही प्रश्न असा येतो की आता समजा नवरा बायको त्यांचं लग्न झालंय आणि ते परदेशात जाऊन स्थायिक झालेत. मग आपण जास्त आपला भाग जो आहे तो शक्यतो दुबईमध्ये जातो, अमेरिका, ऑस्ट्रेलिया अशा देशांमध्ये जातो, तिथं स्थायिक होतो. पण तिथे गेल्यावर त्यांचे वाद झाले आहेत आणि नवऱ्यानं तिथं एकतर्फी आता घटस्फोट मिळवलाय त्या कोर्टातून. मात्र भारतात तो घटस्फोट मान्य होऊ शकतो का? यातल्या कायदेशीर पैलू नेमक्या काय आहेत? जर का परदेशात नवऱ्याने परस्पर घटस्फोट फाईल केला आणि त्या पूर्ण प्रोसिजरला जर ती पत्नी हजर असेल, तिने तिथे आपला वकील दिला असेल आणि प्रॉपर केस चालली असेल तर तो घटस्फोट वैध आहे.
पण जर त्याने एकतर्फी घटस्फोट घेतलाय तर मात्र तो वैध होत नाही. मग ती पत्नी भारतात येऊन तो जो आदेश झालेला आहे त्या कोर्टाचा तो रद्द करून घेऊ शकते. तर पत्नी भारतात येऊन आपला घटस्फोट अर्ज फाईल करू शकते किंवा इथे येऊन ती दाद मागू शकते. हा तिला पूर्ण अधिकार आहे जर एकतर्फी घटस्फोट परदेशात नवऱ्याने घेतला असेल तर. पण आजकाल असंही होतंय की बऱ्याचदा केस दाखल होते घटस्फोटाचे आणि त्यामध्ये पत्नी किंवा तिच्या घरचे हे नवरा आता समजा एखाद्या जॉब करत असेल, मग तो सरकारी असेल किंवा कॉर्पोरेट ठिकाणी काम करत असेल, मग अशा वेळी त्याची नोकरी घालवण्यासाठी बऱ्याचदा त्याला धमक्या देणं किंवा ब्लॅकमेलिंग करणं किंवा त्या संबंधीच्या काही तक्रारी करणं, अशा जर कृत्य जर त्या पत्नीकडून होत असेल तर नवऱ्याकडे त्या विरोधात लढण्यासाठी काही हे माध्यम असतं का? त्यासाठी कोर्ट त्याला कशा पद्धतीनं एक सुरक्षा देऊ शकतो? मुळातच कुठल्याही पत्नीने येऊन कंपनीत एखादा अर्ज दिला तर त्याला कंपनी काढूच शकत नाही मुळातच, कारण ती त्याची पर्सनल लाईफ आहे, ही प्रोफेशनल लाईफ आहे. पण बऱ्याच कंपन्या आहेत ज्या रेप्युटेशनसाठी त्या एम्प्लॉईला काढू पण शकतात. मग अशा वेळी त्या पुरुषाने काय करायचं? तर अशी कुठलीही जर का क्रिमिनल केस पत्नीने त्याच्या विरोधात फाईल केलेली आहे तर त्याने त्या FIR ची कॉपी आणि त्याने जर अँटिसिपेटरी बेल मिळवलेला असेल, जर अटकपूर्व जामीन मिळवलेला असेल तर त्या संबंधितील जे कागदपत्र आहेत ते आधीच आपण आपल्या HR ला देऊन टाकायचे, आपल्या कंपनीच्या. म्हणजे आपणच त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं की माझ्या पत्नीने माझ्या विरोधात असे खोटे आरोप करून अशा अशा केसेस फाईल केलेल्या आहेत. जेव्हा तुम्ही स्वतः जाऊन सांगता तेव्हा त्या कंपनीला ते रेकॉर्डवर असतं की हो, ह्या एम्प्लॉईने स्वतः सांगितलेलं आहे. मग त्याच्या नोकरीवर कुठल्याही प्रकारची गदा येत नाही. म्हणजे एक विश्वासार्हता टिकते त्या कंपनीची आणि त्या नवऱ्याची. त्यामुळे पुढे होणारे जे धोके आहेत ते अगोदरच टाळणं त्या नवऱ्यासाठी महत्त्वाचं ठरतं. पण याबरोबरीनं आता आपण पाहतोय की एखाद्या केसचा किंवा या घटस्फोटाच्या केसचा निकाल लागण्यासाठी बराच वेळ जातो किंवा बरीच वर्ष लोटतात. मग यामध्ये कोर्ट एक अंतरिम पोटगी हा निर्णय घेतं. मग अशा वेळी ही सगळी प्रोसेस सुरू असताना, ही प्रक्रिया सुरू असताना समजा त्या नवऱ्याची नोकरी अचानक गेली, त्याला व्यवसायात तोटा आला आणि तो ती पोटगी देऊच शकत नाहीये पत्नीला. म्हणजे त्याचे प्रयत्न आहेत की कोर्टानं आदेश दिलेत त्यामुळे आपल्याला पोटगी द्यायला हवी, पण त्याच्याकडे खरंच हातात पैसा नाहीये आणि ती गोष्ट किंवा त्या गरजा तो पूर्णच करू शकत नाहीये. अशा वेळी कोर्ट त्याला डायरेक्ट जेलमध्ये टाकण्याची शिक्षा सुनावू शकतं का? याबाबतचं नेमकं काय आहे? खरं तर आपण मागच्याच एपिसोडला डिस्कस केलं होतं की इंटरिम पोटगी काय असते, की जी फायनल पोटगीच्या आधी केस चालू असताना त्या स्त्रीला एक रिलीफ मिळावा म्हणून ती इंटरिम पोटगी सुरू केली जाते. या प्रश्नाचं उत्तर देत असताना मी माझ्या एक क्लायंट्स बद्दल डिस्कस करेन. माझा एक असा क्लायंट होता जो जॉबला होता एका मुंबईतील कंपनीमध्ये आणि त्याला ऑर्डर झाली होती की त्याने 7,000 रुपये आपल्या पत्नीला द्यायचे, दरमहा 7,000 रुपये त्याने आपल्या पत्नीला द्यायचे. आणि सडनली असं झालं की त्याला टर्मिनेट केलं गेलं त्याच्या जॉबवरून. आणि मग तो असं झालं की तो आता जॉब शोधतोय. त्याने मला फोन केला की मॅडम मला 7,000 तिला पाठवणं शक्य नाही, कारण तो ऑलरेडी मुंबईसारख्या ठिकाणी राहतोय जिथे पगार अर्धा खर्चालाच जातो. मग अशा वेळी मी त्याला म्हटलं की तुझं जे टर्मिनेशन लेटर आहे ते तू घेऊन ये. मग आम्ही लगेचच मेहरबान कोर्टात त्याचं ते टर्मिनेशन लेटर फाईल केलं. तो सध्या जॉबलेस आहे ही परिस्थिती मेहरबान कोर्टाच्या लक्षात आणून दिली. मग कोर्टानेही तो आम्हाला रिलीफ दिला. जर का मी ते कोर्टाच्या समोर आणलंच नसतं किंवा त्या क्लायंटने मला फोन करून सांगितलंच नसतं की मॅडम माझा जॉब गेलाय, तर मी कोर्टासमोर गेलेही नसते, तिची पोटगी तिला दरमहा आली नसती. मग तिच्या वकिलांनी काय केलं असतं, आम्हाला वॉरंट काढलं असतं की अरे हा पैसेच भरत नाहीये, माझ्याकडनं वसुली करून घ्या. जॉबच नसलेला माणूस वसुली कर म्हणजे तुम्हाला देणार कुठून पैसे? मग फायनल ऑप्शन असतो जेलमध्ये पाठवलं जातं जर का तुम्ही व्यवस्थित म्हणजे तिचं पालन पोषण करू शकत नसाल पोटगीच्या माध्यमातून तर. मग हा अगदी टोकाचा म्हणजे अगदी शेवटचा पर्याय तो असतो जेल. पण हे जर का तुम्ही तुमच्या वकिलामार्फत कोर्टासमोर आणलात की मला पोटगी देणं एवढी शक्य नाहीये, माझ्या ह्या कारणांमुळे माझा व्यवसायच ठप्प पडलाय किंवा मला बिझनेसमध्ये एवढा लॉस झालाय की मी माझेच खर्च भागवू शकत नाहीये, तर हिला कुठून भागू? बरं, हे तोंडी सांगून उपयोग नाही, तुम्ही तुमच्या वकिलाकडे त्या संदर्भातले एव्हिडन्स देणं गरजेचं आहे. त्यामुळे जेलची भीती जी प्रत्येकाच्या मनात असते ती कुठेतरी दूर होते. म्हणजे जर खरीच अशी परिस्थिती असेल, तुम्ही जर खरंच प्रामाणिक
असाल या बाबतीत आणि तुम्ही ती पोटगीची रक्कम त्या महिलेला पत्नीला देऊ शकत नसेल तर तुमच्याकडे सुवर्ण मध्य असतो, तो म्हणजे पुरावे तुम्ही सादर करणं त्यावेळी गरजेचं असतं. हा फार महत्त्वाचा मुद्दा असतो, कारण ही भीती या केस दरम्यान अनेक पुरुषांच्या मनात असते. ती भीती आणि त्याची उत्तरं तुम्ही दिलात ते फार महत्त्वाचं आहे या निमित्तानं. आता आपण बघतो की आजकालची जी तरुण पिढी आहे ती लग्न न करता लिव्ह इनमध्ये राहण्याचा निर्णय घेतात. मग आता समजा त्यांच्यात वाद झाले तर अशा वेळी जी महिला पार्टनर आहे ती आपल्या पुरुष पार्टनरवर छळाचा गुन्हा दाखल करू शकते का, किंवा त्याच्या सासरच्या म्हणजे आता आपण म्हणूया पुरुषांच्या घरच्यांवर असे काही आरोप करू शकते का, आणि त्यातून त्या घरच्यांना किंवा त्या पुरुषाला शिक्षा होण्याची शक्यता कितपत असते? म्हणजे मुळातच आधी हा गोंधळ निर्माण करणारी ही सिच्युएशन असते, त्याबद्दल सविस्तरानं तुम्ही कसं काय सांगाल? येस, काय होतं जेव्हा लिव्ह इन मध्ये एखादं कपल असतं तेव्हा तिच्यावर समजा काहीतरी छळ झाला, तिला त्रास झाला, तर ती जेव्हा पोलीस स्टेशनला जाते तेव्हा मोठा प्रश्न निर्माण पडतो की आता 498 कसं लावणार, म्हणजे आता जो नवीन BNS 85 आपण कलम तिच्यावर लावणार तरी कसं, कारण 498 कधी लागतं जेव्हा सासरची मंडळी इन्व्हॉल्व्ह होऊन सगळे तिला त्रास देतात. मग मुळातच लिव्ह इन मध्ये असताना त्या स्त्रीचं त्या पुरुषाच्या फॅमिलीशी काडी मात्रही संबंध नसतो. लिव्ह इन मध्ये दोघच जण आहात. मग अशा वेळी तुम्हाला रिलीफ कसा मिळणार, तर तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट आहे 2005, कौटुंबिक हिंसाचार कायदा, त्याच्या अंतर्गत तुम्ही मेहरबान कोर्टाकडे जाऊन पोटगी किंवा तुम्हाला राहण्यासाठी जागा हे तुम्ही मागू शकता आणि हे तुम्हाला कम्पेन्सेशन तिथून मिळू शकतं. पण तुम्ही 498 खाली पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्यावर केस दाखल करू शकत नाही, कारण त्याची फॅमिली इन्व्हॉल्व्ह नाहीये. लिव्ह इन मध्ये तुम्ही दोघं आहात, त्यामुळे जी कोणी ती स्त्री असेल त्या स्त्रीने कौटुंबिक हिंसाचार कायद्याखाली रिलीफ मागावा. पण यालाच जोडून असा प्रश्न आहे की आपल्याकडे लिव्ह इन आणि त्याबाबतचे येणारे कायदेशीर ज्या काही आपण प्रक्रिया म्हणतो त्या काय आहेत, म्हणजे आपल्या भारतात विशेषतः त्यासाठीचे कायदे नेमके काय आहेत याबद्दलही अनेकांना माहिती नाही. म्हणजे तुम्ही लिव्ह इन अधिकृत त्याला मान्यता देण्यात आलेली आहे का, जर अशा घटना तुमच्यासोबत जर घडल्या तर तुम्ही त्यासाठीची दाद कशी काय मागू शकता जर तुम्ही लिव्ह इन मध्ये राहत असाल तर? बऱ्याच डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस माझ्याकडे अशा आहेत की त्या महिलांचं त्या पुरुषाशी केवळ लिव्ह इन रिलेशनशिप आहे, त्यांनी लग्न केलेलं नाही. मग बरेच पुरुष आजकाल असंही करतायत की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतायत आणि तिला काहीच आयडिया देत नाहीयेत की माझं लग्न झालंय, मला 3 मुलं आहेत. अशा वेळी त्या बाईला एखादा फ्लॅट घेऊन तिला ठेवलं जातं आणि त्यांच्यामध्ये लिव्ह इन रिलेशन, जसं नवरा बायकोचं नातं असतं तसं ते चालू जातं. खरं तर एक बायको असताना दुसरं असं करणं हे चुकीचंच आहे, पण भारतात लिव्ह इन रिलेशनशिप लिगल आहे. पण आजकाल खोटे लग्नाचे प्रॉमिसेस देऊन जे लिव्ह इन रिलेशनशिप ठेवलं जाते तो मोठा गुन्हा आहे. लिव्ह इन रिलेशनशिपला भारतात जरी परवानगी असली तरी घरात एक बायको असताना बाहेर 2 बायका ठेवायला परमिशन नाहीये. घरात माझा नवरा असताना दुसऱ्या पुरुषासोबत रिलेशन ठेवणं हे चुकीचं आहे. आजकाल बरीच कॉलेजमधली मुलं आहेत जी लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहतात. मग लग्न जसं झालंय तसे जे कायदे त्यांना जसे लागू आहेत सेम कायदे लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये लागू आहेत. फक्त गोष्ट एकच असते, डिवोर्स वगैरे घेता येत नाही. दुसरी गोष्ट असते त्याच्या फॅमिलीशी रिलेटेड कोणीच तुम्ही कसलेच ॲलिगेशन करू शकत नाही, कारण तुम्ही लिव्ह इन मध्ये आहात. तुमचं वैदिक पद्धतीने असो किंवा कोर्ट मॅरेज काहीच झालेलं नाहीये, त्यामुळे तुमचा आणि त्याचा फॅमिलीचा काडी मात्रही संबंध नाहीये. मग अशा वेळी कौटुंबिक हिंसाचार कायदा. पण कागदोपत्री त्याचे पुरावे कुठे असतात? म्हणजे तुम्ही लिव्ह इन मध्ये राहतात, हे संमतीनं आहे, ते दोघांमधली ती बाब आहे. मग तिथे आता आपण बघतो की जेव्हा लग्न होतं तेव्हा रजिस्टर होतं, मग त्यात पूर्णपणे कायदेशीर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे जोडाव्या लागतात. मग लिव्ह इन मध्ये नेमकं काय होतं? आता तू जसं म्हटलंस की लग्न होतं, असे बरेच, आता हे बघणारे आपले जे प्रेक्षक आहेत त्यांच्यामध्ये बरेच असे कपल्स आहेत की त्यांनी अजून रजिस्टर मॅरेजेस काढलेलं नाही. मी 10 वर्षांनी जेव्हा एखाद्या कपलचा डिवोर्स फाईल करायला जाते तेव्हा त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेटच नसतं. लक्षात आलं, म्हणजे केवळ ग्रामपंचायतीत नोंद झालेली असते की ह्यांचं लग्न झालेलं आहे. कधी कधी काही कपल्स ग्रामपंचायत मध्ये पण नोंद करत नाहीत. म्हणजे वैदिक पद्धतीनं झालेलं आहे, फक्त ते नोंद झालेली नाहीये त्याची कुठेही कागदोपत्री. येस, मग अशा वेळी आम्ही काय करतो, लग्न पत्रिका, लग्नाचे फोटो, पुरोहित दाखला हे एव्हिडन्स सोडतो. मग सेम लाईक लिव्ह इन रिलेशनशिप जे आहे
ते आपण ओरली एकमेकाला एक कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे की तू आणि मी आपण लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहूया. आजकाल बरेच असे कपल्स करतात की लग्न होऊन भांडणं होण्यापेक्षा आपण छान लिव्ह इन मध्ये राहूया, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच पळवाटा आहेत किंवा बरंच स्वातंत्र्य आहे. तुझी स्पेस मी तुला देणार, माझी स्पेस मी मला देणार, माझ्यावर तुझ्या घरच्यांचं बंधन नाही. त्यामुळे आजकालची पिढी लिव्ह इन रिलेशनशिप प्रेफर करते, पण ते तेवढंच आपल्या भारतासारख्या ठिकाणी घातक आहे. फार महत्त्वाचे मुद्दे होते या एपिसोडमध्ये ज्यावर आपण चर्चा केली आणि त्यावर आपण बोललो. आणखीन बरेच प्रश्न विचारायचे आहेत, पण ते पुढच्या एपिसोडमध्ये. जसं आता आपण या चर्चेदरम्यान पाहिलं की घटस्फोट असो किंवा मालमत्तेतला वाद असो किंवा वैवाहिक नात्यातील कायदेशीर प्रश्न असो, प्रत्येक परिस्थितीत कायद्याची योग्य माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. पती पत्नीचे अधिकार काय आहेत, कुटुंबातील संपत्तीचे नियम काय आहेत, परदेशातील कायदेशीर प्रक्रिया काय आहेत, अगदी तुम्ही पोटगी आणि लिव्हिंग रिलेशनशिप सारख्या जर विषयांमध्ये निर्णय घेताना भावनेपेक्षा इथं सुद्धा कायदेशीर मार्ग महत्त्वाचा ठरतो. कायदा हा केवळ वाद मिटवण्यासाठी नाही आहे, तर तो प्रत्येक व्यक्तीच्या अधिकारांचं संरक्षण करण्यासाठी असतो. आणि आजच्या कायद्याची भाषा या भागातून महत्त्वाची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत होते ॲडव्होकेट प्रणिता राऊळ कोटकर मॅडम. त्यांचे देखील मनपूर्वक आभार, धन्यवाद. तर तुम्ही पाहत होता कोकण साधलाईवर कायद्याची भाषा. आता इथंच थांबतोय.